गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. आज पौर्णिमा जमले तारे आकाशाच्या वर्गात. चांदोबा गुरुजी तर दिसती कुठल्या मोठ्या मौजात. हसून चांदण्या करते किलबिल आपल्या इवल्या डोळ्यांची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. Today we are here to study the topic that is direct variation, and this is just a revision of the topic which you have learned in 7th standard, that is direct proportion and inverse proportion, chapter 9 from your 7th standard, that is from page number 63 to 68. तर हा फक्त रिव्हिजनचा टॉपिक आहे हे लक्षात घ्यायचं आहे आणि आपण हा टॉपिक अतिशय इंटरेस्टिंग मॅनर मध्ये वी आर गोइंग टू रिवाइज इट. अँड हिअर ॲज ऑलरेडी सेड दॅट गंमत गणित, म्हणजे आधी पण मी सांगितलं होतं की गंमत गणित आपण हे आपल्या म्हणजे याचं नाव ठेवणार आहोत, सेशन्सचं नाव ठेवणार आहोत. आणि इथे सुद्धा आपण एक छोटीशी एक गंमत घेऊन आलेलो आहोत. एक छोटासा एक व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही नुसतं गंमत म्हणून बघायचं नाहीये. तुम्ही काय करायचं त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहात त्यावेळेस मी बोर्डवरती काय लिहिलंय ते पण बघा. अभ्यास करायचा आपल्याला, गंमत तर करायचीच आहे पण अभ्यासापासून दूर जायचं नाहीये. तर या ठिकाणी लक्षात घ्या मी लिहिलेलं आहे कॅल्क्युलेशन्स बाय जगदीश. तर जगदीश काय करतोय हे तुम्ही या व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे पाहायचंय. जगदीशने कशा पद्धतीने हिशोब, मराठी भाषेमध्ये एकदम सिंपल कशा पद्धतीने हिशोब केलेला आहे, कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन्स केलेले आहेत हे तुम्ही मला लिहून काढायचंय आणि नंतर आपण जे काही डिस्कशन करणार आहोत त्याच्यासोबत ते टॅली करायचंय. म्हणजे नुसतं व्हिडिओ बघायचंय म्हणजे नुसतं गंमत म्हणून ते बघत बसायचं नाही. साइड बाय साइड यू हॅव टू स्टडी द टॉपिक that is calculations made by Jagdish. So let's first watch this video and you watch this video very carefully. एकदम केअरफुल ऑब्झर्वेशन आणि त्या ठिकाणी नोंदी त्या ठिकाणी करून घ्या. दुकानात किती वेळ असतो? 2 तास असतो. बरं. आणि अभ्यास किती तास करतोय? हा करतो की रोज. किती तास? बरं. ते बरं मला साखर वगैरे दे, शाळेतून आले मी आता दमून थकून. दे लवकर. किती दिवसात? 2 किलो दे साखर. अजून चहा पावडर दे. किती पावशेरची? 2 दे ना. 2. अजून कोलगेट दे. 95 म्हणजे बाकी मोठी 52 वाली आणि 95 वाली स्ट्रॉंग ची. स्ट्रॉंग टीथ वाली दे ना मग मोठी. 95 वाली का? हा दे. ठीक आहे. आणि हे दे बिस्किट दे क्रीम वाले. चांगले दे. हा चांगल्या कंपनीचे दे. ट्रीटचे ब्रिटानिया आणि हे जिम जॉन आणि बॉर्बन आणि देऊ कशाचे क्रीमचे. ते जे चांगले असतील तुला माहिती आहेत ना ते दे ना चांगले चांगले. किती? किती? 6 दे 6. ठीक आहे. बॉर्बन, जिम, 4 वेगवेगळे ट्रीटचे. हे कसले? ते जिम जाम म्हणजे याच्या आतमध्ये क्रीम आहे, म्हणजे जेली क्रीम असते. बरं. हे सगळे एकाच कंपनीचे पण वेगवेगळे वेगवेगळे फ्लेवर. हे चॉकलेटचं नको बाबा, चॉकलेटचं ते दुसरं. म्हणजे ह्याच्यातलं कुठलं ते कुठलं पण ते चॉकलेट नको फक्त. हे पण चॉकलेटच आहे का? हा ते तेवढं. हे दुसरं. अजून मला करा आता किती झाला आपला हिशोब फक्त. 120, 120, 240 आणि ह्याचे 80, 320 आणि ह्याचे 60, 380 आणि ह्याचे 95, 85, 75. आणि हे कशी लावली साखर? 40 रुपये किलो. आणि हे पुढा 120 ला. 120 ला. ह्याचे चॉकलेट गेलंय का? हा किती झाले म्हटलं? 120, 120, 240, 80 रुपये, 320 आणि ही नाही 60 रुपयाचे बिस्किट. किती? 380 आणि 95 वाली कोलगेट 475. 475 झाले का? चांगलंय गणित, चांगलंय तुझं. दुकानात बसून चांगलं तुला गणित यायला लागलंय मस्त पैकी. कोण आहे तुला गणिताला? बरं. घाल बरं पिशवी मध्ये. बोलिए
अभ्यास कर बरं का बाळा, आपली परीक्षा आता. अभ्यास पाठवायचा बरं का शिक्षकांना आपल्या. आता आपण हे जे व्हिडिओ पाहिला तो आपल्या शाळेच्या जवळ असणारं जे चामुंडाचं जे दुकान आहे तिथला हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण जगदीशने जे कॅल्क्युलेशन्स केलेले आहेत ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. आणि आपण ज्या नोंदी केल्या त्या आपण कशा केल्या ते आपण नीट पाहायचे. ओके, तर आपण एक प्रश्न विचारूयात तुम्हाला की हाऊ मेनी थिंग्स आय हॅव परचेस फ्रॉम दिस चामुंडा शॉप, दॅट इज फ्रॉम जगदीश. किती वस्तू मी घेतलेल्या आहेत? सो आय हॅव परचेस 4 थिंग्स. विच आर दीज 4 थिंग्स? शुगर, टी पावडर, बिस्किट्स अँड कोलगेट. ह्या एवढ्या वस्तू मी घेतलेल्या आहेत. अँड व्हॉट इज द क्वांटिटी ऑफ द थिंग्स विच आय हॅव परचेस्ड हिअर? मी किती क्वांटिटीमध्ये ते घेतलेलं आहे? सो शुगर इट इज 2 किलोग्राम. देन टी पावडर पॅकेट्स I have purchased 2. Biscuits I have purchased 6 packets. And lastly Colgate only 1 packet I have purchased from Jagdish. And then we are going to see how Jagdish is calculating all these things. मग जगदीश ने कसं कॅल्क्युलेशन केलेलं आहे? So 1 kilogram of sugar it costs ₹40. So 2 kilograms it is 80. 1 packet of tea powder it is ₹120. Therefore 2 packets they cost ₹240. Then biscuits, each biscuit packet is of ₹10, and I have purchased 6 packets, so they cost ₹60. And Colgate it is only a single toothpaste, and therefore it costs ₹95. And the total that Jagdish is telling me it is ₹475, and he is telling this accurately. म्हणजे तो हे सगळं accurately सांगतोय. And why this accuracy is with him? तो इतका accurate का आहे हे लक्षात घ्या. Because he is involved in this work for 2 hours daily. आणि तो पालकांना त्या ठिकाणी मदत करतोय. आणि दुसरी गोष्ट त्यामुळे त्याच्या जो काही ओरली जो सम्स करतोय तो जे काही ऍडिशन्स करतोय अगदी ऍक्युरेटली तो करतोय. अँड ही इज टेलिंग मी दॅट आय हॅव टू पे हिम ₹475. तर हे जे आहे ह्याचा वापर आपण करणार आहोत. अँड वी आर गोइंग टू स्टडी द डायरेक्ट व्हेरिएशन बाय युझिंग दिस. सो फर्स्ट लेट अस डिस्कस अबाउट डायरेक्ट व्हेरिएशन अँड लेट अस सी अ फ्यू ऍक्टिव्हिटीज फॉर दॅट. Let us study here what is direct variation with the help of a few examples. So the examples which we are going to study here, they are from your textbook on page number 37. So here the first example is about the cost of notebooks and the number of notebooks. So if the number of notebooks it is given by X and the cost of the notebooks it is given by Y, then as the number of notebooks increases, the cost of these notebooks also increases. म्हणजे number of notebooks वाढले की cost त्याची वाढणार आहे. Number of notebooks if it decreases, cost of the notebooks it decreases. Means if one is increased, the other is also increased. If one is decreased, the other is also decreased. And this is direct variation. म्हणजे एकाची किंमत वाढली की दुसऱ्याची किंमत वाढते. एवढं साधं आणि सोपं आहे हे. खूप काही अवघड नाहीये आणि 7th स्टँडर्डला हे झालेलं आहे. And therefore symbolically how this direct variation it is represented? So it is represented in this manner, that is X it is directly proportional to Y. म्हणजे अशा पद्धतीने mathematically we can represent this proportionality as X, that is the number of notebooks, it is directly proportional to Y, that is the cost of these notebooks. And we can also write this in the form of an equation, that is X upon Y it is equal to K. म्हणजे अशा पद्धतीने आपण ते इक्वेशन फॉर्म मध्ये लिहू शकतो. अँड वी कॅन ऑल्सो राईट इट ॲज X इज इक्वल टू Y इंटू K. म्हणजे हे जे प्रपोर्शनॅलिटी आहे, हाऊ वी कॅन शो दिस प्रपोर्शनॅलिटी. सो दिस इज द मेथड ऑफ रिप्रेझेंटेशन ऑफ प्रपोर्शनॅलिटी. And the next example which is given, it is about the area and the radius of the circle. So area of the circle, you can see here that area of the circle, it is directly proportional
to the square of the radius of the circle, that is A is directly proportional to R square, and this it is represented in this manner, that is A is directly proportional to R square, or we can write here A upon R square, it is equal to constant, that is K, and this K it is nothing but it is the value of pi. म्हणजे ही जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू आपल्याला पायची व्हॅल्यू म्हणजे के आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. अँड द थर्ड एक्झाम्पल, इट इज अ व्हेरी इंटरेस्टिंग एक्झाम्पल, इट इज रिलेटेड टू सायन्स, अँड दिस एक्झाम्पल इट इज अ एक्झाम्पल ऑफ प्रेशर अँड द डेप्थ ऑफ द लिक्विड. म्हणजे प्रेशर आणि डेप्थ ऑफ द लिक्विड याचं हे एक्झाम्पल आहे. अँड ऍज द डेप्थ ऑफ द लिक्विड इन्क्रीजेस, the pressure of the liquid increases, that is P is directly proportional to D, where D is the depth of the liquid or the level of the liquid. So here I have just taken two jars and you can very easily visualize here. इथे आपण पाहू शकता, पहा लक्षात घ्या की हे जे दोन जार्स आहेत मी माझ्या हातामध्ये पकडलेले आहेत. One is in my left hand and one is in my right hand. So here I have dissolved potassium permanganate. In my left hand jar, potassium permanganate is dissolved, so that you can very easily visualize the level of water. And here there is copper sulfate, and therefore as the water it has acquired color, you will be very easily understanding which level of water is more and which is less. And therefore the pressure of water in this jar, it will be more. यामध्ये प्रेशर जो आहे तो जास्त असेल, अँड द प्रेशर इट विल बी लेस इन दिस जार. म्हणजे ह्याच्यामध्ये जो प्रेशर आहे तो कसा असणार आहे, लेस असणार आहे. सो दिस मीन्स दॅट ऍज द डेप्थ ऑफ द वॉटर और द लेवल ऑफ वॉटर इट इन्क्रीजेस, द प्रेशर ऑफ वॉटर इन्क्रीजेस. म्हणजे असं एवढं सिंपल आहे हे. दिस इज एक्झर्टिंग मोर प्रेशर अँड दिस इज एक्झर्टिंग लेस प्रेशर. So this is a very simple thing to understand, and it is related to science. This means that direct variation, it is not only related to our day-to-day life, but we have to use it in science also. And one more example which I have prepared it by myself. मी स्वतः हे example just आपण newspaper जो आहे तो पाहिल्यानंतर लक्षात येईल. So this is the area of this newspaper. And you can see here that the length and breadth, the two folds of this newspaper, and they have been done here. दोन folds आहेत इथे. आणि if I am just unfolding this newspaper, then the length and the breadth they also increase, and therefore the area of the newspaper it increases. म्हणजे हे पण कशाचं एक्झाम्पल आहे? It is an example of direct variation. So the newspaper, its area depends on the length and breadth of that newspaper. So this is a very simple example. In this manner you can also find out some more examples, and here we are going to solve a few examples based on this direct variation. Now this is an example of direct variation which we are going to solve here, and it is a very interesting example. अतिशय interesting example आहे, because this example it is based on the video which we have watched just now. त्याच्यावरती आधारित हे एक्झाम्पल आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, आपल्याला एक्झाम्पल स्वतः तयार करता येतं, हा जो आनंद आहे तो पण आपण या ठिकाणी घेत आहोत. आणि या ठिकाणी लक्षात घ्या की शुगर इट इज गिवन इन किलोग्राम्स अँड द कॉस्ट ऑफ शुगर इज ऑल्सो गिवन. सो ऍज द kilograms of sugar increases, cost of sugar also increases. So this is an example of direct variation. हे जे example आहे हे direct variation चे example आहे, and we are going to represent some symbols for this direct variation. There are these two quantities, and here I will write x and y. म्हणजे x आणि y आपण लिहूयात. So x is directly proportional to y. So I will write here x is directly proportional to y. This means that this is an example of direct variation. म्हणजे हे direct variation चे example आहे, and so we have to find out x upon y. म्हणजे x upon y आपल्याला find out करावं लागेल, and therefore x upon y is equal to
2/80 and this is equal to 1/40. म्हणजे आपण काय केलं या ठिकाणी, फक्त जिथे आपल्याला x आणि y च्या बोथ व्हॅल्यूज दे हॅव बीन गिवन ते फक्त आपण घेतले आणि 1/40 हे आपण काढलेले आहे. आता 1/40 इज व्हॉट, इट इज k. 1/40 काय आहे आपला, k आहे. And this k, it remains constant for all the remaining data, that is all the remaining values which are given over here. Here 200 is the price of sugar or the cost of sugar which is given, and therefore we are going to take the value of y as 200. मग हे आपण 200 साठी सॉल्व करूयात, पाहूयात आपल्याला ते येते का सॉल्व करता. So we have to find out x. x आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. So x upon this y value, it is 200, is equal to 1/40. So when I write it like this, x upon 200 is equal to 1/40. Then 200 I will be changing its side. आणि मग काय येईल या ठिकाणी, x is equal to 200/40 and this is equal to 5 kilogram. म्हणजे हे झालं, म्हणजे या ठिकाणी जो काही बॉक्स आहे त्या बॉक्सची व्हॅल्यू काय मिळाली मला, 5 किलोग्रॅम. दिस इज द व्हॅल्यू विच आय हॅव फाउंड आउट. तर हे झालं हा पार्ट. आता जो 6 त्या ठिकाणी जी व्हॅल्यू दिलेली आहे ती कशाची आहे, इट इज द किलोग्रॅम्स ऑफ शुगर गिवन and therefore I can solve this also and I will solve it over here. इथे आपण ते सॉल्व करूया. इथे लक्षात घ्या कसं येणार त्या ठिकाणी, x upon y is equal to 1/40. हे चेंज होणार आहे का, x upon y is equal to 1/40, it is not going to change. मग 1/40 या ठिकाणी घेणार आहोत. तर x ची व्हॅल्यू किती आहे, x ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे. therefore 6/y is equal to 1/40 हे येईल. आणि आता y ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची म्हटल्यावर y हा इकडे ट्रान्सपोज करावा लागेल. And 40, not 400, 40, it will be multiplied by 6. So what I will get here, therefore 40 into 6 is equal to y. 6 4s are 24. So y is equal to 240 rupees. म्हणजे इथे जी काही व्हॅल्यू आली ती काय आली, 240 rupees. This will be the value over there. आणि लास्टली जे आहे त्या ठिकाणी परत आपल्याला x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. मग ती आपण कशी करणार आहोत ते पण लक्षात घ्या. वी हॅव टू फाइंड आउट x. सो देअरफॉर x upon y is equal to 1/40. Therefore x, it is the value you have to find out. X upon 160 is equal to 1/40. And when we are going to transpose this 160, we will get the value of x as 4. X will be 4 kilogram. X ची व्हॅल्यू किती येणार आहे आपल्याला, 4 किलोग्राम. यू कॅन सॉल्व इट बाय युअर सेल्फ अँड ट्राय इट. तर इथे आपल्याला जी काही व्हॅल्यूज येतील ती इथे 5 किलोग्राम्स येईल, या ठिकाणी आपल्याला 240 रुपीज येईल आणि या ठिकाणी आपल्याला 4 किलोग्राम्स अशा या व्हॅल्यूज येतील. And this is the problem, not problem actually, this is the example which we have solved, and then we are going to solve some examples from exercise 7.1. आपण जे शुगरचं एक्झाम्पल घेतलं, जे आपण व्हिडिओवर बेस्ड एक्झाम्पल होतं, तर ते एक्झाम्पल आपण जे ऍपलचं एक्झाम्पल आहे सेकंड एक्झाम्पल त्या टाईपचं एक्झाम्पल आहे. इट इज सिमिलर, एक्झॅक्टली सिमिलर टू दिस एक्झाम्पल अँड देअरफॉर सेकंड एक्झाम्पल यू हॅव टू सॉल्व फॉर होमवर्क. म्हणजे ते आपण होमवर्क म्हणून सॉल्व करायचं आहे. अँड दिस इज द थर्ड एक्झाम्पल. सो हिअर द थर्ड एक्झाम्पल, हिअर यू शुड फर्स्ट रीड द एक्झाम्पल इन अ व्हेरी केअरफुल मॅनर. म्हणजे हे अगदी केअरफुली आपण हे रीड केलं पाहिजे आणि मग आपण हे रीड करतानाच गिवन म्हणजे जे काही आपल्याला दिलेलं आहे, गिवन म्हणजे काय, जे आपल्याला दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी लगेच आपल्या लक्षात यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, व्हॉट वी हॅव टू फाइंड आउट, म्हणजे ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि त्यामुळे आपण याचं लाऊड रीडिंग आधी करूयात. सो द एक्झाम्पल हिअर इज, इफ m इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू n and when m is equal to 154, n is equal to 7, then find out m when n is equal to 14.
मग आता आपण काय करणार आहोत या ठिकाणी, आपण जे काही गिवन आहे ते गिवन आपण या ठिकाणी लिहायचंय. सो आय विल राईट हिअर गिवन. सो व्हॉट इज गिवन हिअर? द एक्झाम्पल इज ऑफ डायरेक्ट प्रपोर्शनॅलिटी. हे जे एक्झाम्पल आहे ते डायरेक्ट प्रपोर्शनॅलिटीचं एक्झाम्पल आहे हे दिलेलं आहे. म्हणजे काय येईल, m is directly proportional to n and therefore when m is directly proportional to n, m upon n is equal to constant and that is k. म्हणजे या ठिकाणी मी लिहिते m upon n is equal to k. आणि अजून काय दिलेलं आहे तिथे, m च्या व्हॅल्यूज आणि n च्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. सो आय विल राईट हिअर m is equal to 154 and n is equal to 7. हे झालं फर्स्ट केस मध्ये. आणि सेकंड याच्यामध्ये पण आपल्याला दिलेलं आहे n दिलेला आहे and you have to find out m. म्हणजे या ठिकाणी n is equal to 40 it is given and what you have to find out, you have to find out m. आता यामध्ये मी सगळ्यात आधी काय करणार आहे, m upon n ची व्हॅल्यू मी फाइंड आउट करणार आहे. and m upon n this value I will find out from 154 and 7. So I will write here m upon n it is equal to k and therefore k is equal to, what is it, k is equal to 154 upon 7. म्हणजे ही झाली माझी k ची व्हॅल्यू. आणि मग k ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची म्हटल्यानंतर हे मी डिवाइड केलं पाहिजे. So this division it will come out to be 7 1s are 7, 7 2s are 14 and 7 2s are 14, it will be 22. म्हणजे m upon n ही व्हॅल्यू जर मला आली, ह्याला आपण काय म्हणतो, ह्याला आपण म्हणतो प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट. आणि मग हा जो प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आपण काढलेला आहे, जो आपण k काढलेला आहे, इट विल बी ऍप्लिकेबल टू एनी ऑफ द व्हॅल्यू व्हेन इट इज इन डायरेक्ट प्रपोर्शन और डायरेक्ट व्हेरिएशन. मग या ठिकाणी पहा, लक्षात घ्या, m ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे, n ची व्हॅल्यू दिलेली आहे. देन व्हॉट आय विल राईट हिअर, आय विल राईट हिअर m upon n is equal to k and the value of k is 22. म्हणजे कुठेही आपण जर हे व्हेरिएशन, if it is obeyed, here it is obeyed in this case and therefore m upon n it is equal to 22 and therefore I will write here the value of n. n ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे, ह्या सेकंड पार्ट मध्ये 14 आहे and therefore I will write the value of n and find out the value of m. मग m ची व्हॅल्यू मला फाइंड आउट करता येईल. 2 व्हॅल्यूज आहेत, 2 पैकी एक व्हॅल्यू माहिती आहे, आय कॅन फाइंड आउट अनदर व्हॅल्यू. अगदी सिंपल आहे. मग या ठिकाणी काय करणार मी, m ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, m upon 14 which is equal to 22 and therefore m is equal to 22 into 14 and if you multiply these two numbers, that is 22 and 14, the multiplication will come out to be 308. म्हणजे याचं मल्टिप्लिकेशन किती येणार आहे, 308. ते मल्टिप्लाय करून बघा, कारण मल्टिप्लिकेशन जे आहे ते 8th स्टँडर्डच्या मुलांना नवीन नाहीये आणि अशा पद्धतीने हे प्रॉब्लेम जे आहे हे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केलेला आहे. अँड नाउ लेट्स गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम in 7.1. This is the fifth problem. मग आपण नेहमीप्रमाणे हे पहिल्यांदा आपण रीड करूया. ओके. सो y varies directly as square root of x. मग काय दिलंय आपण साइड बाय साइड लगेच लिहूया. y varies directly as square root of x, not as x but as square root of x. Then x is equal to 16 and y is equal to 24. या पण व्हॅल्यूज आपल्याला दिलेल्या आहेत. ओके. सो x is equal to 16 and y is equal to 24. ह्या दोन व्हॅल्यूज दिलेल्या आहेत आणि आपल्याला पुढे काय सांगितलंय पहा, फाइंड द कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन अँड इक्वेशन ऑफ व्हेरिएशन. म्हणजे आपल्याला कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन फाइंड आउट करायचंय, म्हणजे के फाइंड आउट करायचंय, लक्षात घ्या. आणि दुसरं जे आहे ते इक्वेशन ऑफ व्हेरिएशन, इक्वेशन एक फाइंड आउट करायचं आहे. सो लेट अस फाइंड आउट के अँड इक्वेशन ऑफ व्हेरिएशन. अगदी सिंपल आहे. वाचतानाच आपल्या लक्षात यायला पाहिजे की आपल्याला काय दिलंय आणि आपल्याला काय फाइंड आउट करायचंय, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अँड देअरफॉर युअर रीडिंग शुड बी प्रॉपरली रीड करायचंय. एक्झाम्पल आपण जर प्रॉपरली रीड केलं
तर 50% पार्ट त्याच्यामध्येच त्या एक्झाम्पलचा सॉल्व्ह होतो, हे लक्षात घ्यायचं. आता मी या ठिकाणी पहा, हे जे आहे हे आपण इक्वेशन फॉर्म मध्ये लिहूयात. ठीक आहे. सो आय विल राईट हिअर y अपॉन रूट एक्स इज इक्वल टू के. हे लिहिलं मी. म्हणजे आता हे जर मी डायरेक्टली इथं व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या एक्सच्या आणि वायच्या, मला के मिळेल. साधा आणि सिंपल आहे. ओके. मग देअरफॉर के इज इक्वल टू y अपॉन रूट एक्स. सो y ची व्हॅल्यू आहे 24 and root x, the value of root x is root 16 and therefore you know the value of root 16. root 16 ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. मग आपण ह्याच्यामध्ये चेंजेस होतील. k is equal to 24 upon 4 and k is equal to 6. So this is the first part, that is constant of variation. constant of variation मिळाला आपल्याला, म्हणजे फर्स्ट पार्ट आपल्याला मिळाला. बघायचं एकदा थोडंसं चेक करून आपलं काही म्हणजे राहिलंय का किंवा काय, पण हे बरोबर आहे की आपण हे चेक करून बघायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला दुसरा पार्ट जो आहे ते कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन झालं, इक्वेशन ऑफ व्हेरिएशन. मग यामध्ये बघा बरं इक्वेशन ऑफ व्हेरिएशन कुठे आहे. तर इक्वेशन ऑफ व्हेरिएशन, दिस इज द इक्वेशन ऑफ व्हेरिएशन, दॅट इज y अपॉन रूट एक्स इज इक्वल टू k and I am going to change this equation a little bit. चेंज त्याच्यामध्ये मी करणार आहे. तो कसा करणार आहे पहा. दिस इक्वेशन आय विल बी चेंजिंग y इज इक्वल टू k इंटू रूट एक्स. k इंटू रूट एक्स म्हणजे काय केलं मी, फक्त जो रूट एक्स होता तो ट्रान्सपोज केला, काहीच नाही केलं. फक्त रूट एक्स जो आहे आय हॅव चेंज द साइड ऑफ रूट एक्स, तो चेंज केला फक्त. आणि मग या ठिकाणी देअरफॉर y इज इक्वल टू k ची व्हॅल्यू माहिती आहे मला. आय हॅव फाउंड आउट द व्हॅल्यू ऑफ k. k ची व्हॅल्यू मी डिटरमाइन केलेली आहे. मग k ची व्हॅल्यू जी आहे ती काय आहे 6 अँड रूट x. सो दिस इज इक्वेशन ऑफ दिस व्हेरिएशन. म्हणजे फक्त काय करायचं, ह्या इक्वेशन मध्ये थोडेसे चेंजेस करायचे आणि आपल्याला ते इक्वेशन मिळेल. म्हणजे अशा पद्धतीने हे फिफ्थ प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केलेला आहे. And now let's go to the last problem in this exercise and the remaining problems you have to solve for the homework. This is the last example which we are going to solve here. So first let us read it loudly. आपण ते रीड करूयात. आणि काही शब्द आहेत, समजा रिमनरेशन हा शब्द आहे, त्याला काही घाबरायचं कारण नाहीये. रिमनरेशन म्हणजे पेमेंट जे काही वर्कर्सचं आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत, रिमनरेशन. मग आपण हे रीड करूयात. The total remuneration of laborers is in direct variation with the number of laborers. Now suppose the remuneration is X. म्हणजे let the remuneration be X. Remuneration, I will assume it as X. And the number of laborers, it is in direct variation with the number of laborers. So number of laborers, I will assume it as 1. हे एकदा अज्युम केलं आपण की आपल्याला काय सांगितलं, दे आर इन डायरेक्ट व्हेरिएशन दिलेलं आहे पहा, दे आर इन डायरेक्ट व्हेरिएशन. सो आय विल राईट हिअर x इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू y. हा झाला माझा फर्स्ट पार्ट. आणि मग इथे दिलेला आहे पुढे, इफ द रिमनरेशन ऑफ 4 laborers is 1000 rupees. मग रिमनरेशन ऑफ 4 laborers means what? x is 1000 rupees. 1000 rupees. x ची व्हॅल्यू किती दिलेली आहे 1000 rupees. बिकॉज रिमनरेशन इज कन्सिडर्ड एज x. आणि मग y जी आहे, y ची व्हॅल्यू जी आहे ती पण दिलेली आहे. फॉर हाऊ मेनी लेबरर्स दिस व्हॅल्यू इज देअर 1000 rupees. किती लेबरर्स साठी आहे 4. सो आय विल राईट हिअर 4. मग आता हे लिहिल्यानंतर मी काय करणार आहे, फक्त इथे थोडंसं हे इक्वेशन फॉर्म मध्ये लिहून त्यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायच्या. सो आय विल राईट दिस इन इक्वेशन फॉर्म, दिस प्रपोर्शनॅलिटी. x upon y is equal to k. Therefore 1000 upon 4 is equal to k. आणि मग या ठिकाणी मला k ची व्हॅल्यू मिळणार आहे. So what will be the value of k? So by dividing this I will get k is equal to 250 rupees. म्हणजे अशा पद्धतीने मला k ची व्हॅल्यू मिळणार आहे. डिव्हिजन व्यवस्थित करायचं त्या ठिकाणी आणि मग तिथे k ची व्हॅल्यू तुम्हाला 250 रुपीज मिळणार आहे. And when I get 250 for this is the value of k, then I can find out the value of remuneration for 17 laborers. मग 17 laborers साठी फाइंड आउट करताना मी ती कशी फाइंड आउट करणार,
हे लक्षात घ्या. सो आय विल राईट हिअर x अपॉन y इज इक्वल टू k, हे मी घेणार आहे. And then I will substitute the value of this y, that is number of laborers. So I will write here x, I will directly substitute value upon number of laborers, it is 17 is equal to 250. So here I am just substituting the values, that is x upon 17 is equal to 250. So I will write here x is equal to 250 into 17. कसं आलं ते लक्षात घ्या. ट्रान्सपोज केलं, साईड चेंज केली, हे लक्षात घ्या. आणि मग लास्टली ह्याचं मल्टिप्लिकेशन जे आहे ते मल्टिप्लिकेशन आपल्याला करायचं इथे 1700. ओके, 17 5 चा टेबल यायला पाहिजे आपल्याला 17 चा. 17 5 चा 85, कॅरी ओव्हर 8, 17 2 चा 34 and 34 plus 8 it is 42. म्हणजे 42 म्हणजे 4250 रुपीज. तर 17 लेबरर्स जर असतील तर हाऊ मच वी हॅव टू पे देम. रिमनरेशन म्हणजे काय, किती त्यांना पेमेंट आपल्याला करावं लागेल. सो द पेमेंट विल बी 4250 रुपीज. सो दिस इज ऑल अबाउट दिस डायरेक्ट व्हेरिएशन and remaining examples you have to solve for homework. And in the next session, we will study about inverse variation.